या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। हिंदू मुस्लिम दंगली भडकवण्याचा उद्धव ठाकरेंचा आदेश, नितेश राणेंचा खळबळजनक आरोप। पत्नीचे अनैतिक संबंध, मित्राच्या मदतीनं पतीने काढला काटा। आणि शिंदे सरकार राहणार की जाणार, सर्वोच्च निकाल गुरुवारी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा। शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। उद्धव ठाकरे जे महाराष्ट्रामध्ये विविध दंगली घडत असताना जे प्रतिक्रिया देतात की हे आमचं महायुती आलेलं सरकार हे गेल्या 9 महिन्यापासून राज्य अशांत ठेवतायत, राज्यामध्ये दंगली भडकवतायत, हा जो आरोप सातत्याने उद्धव ठाकरे आणि त्याची माणसं, त्याची हे संजय राऊत, आदित्य ठाकरे हे जे आमच्यावर करतायत, त्याबद्दल जरा एक इतिहास मी उद्धव ठाकरेंना आठवण करून देणार आहे, तारखेसकट आणि माणसासकट। उद्धव ठाकरेजी 13 ऑगस्ट 2004, परत बोलतो 13 ऑगस्ट 2004 मातोश्रीमध्ये एक बैठक झाली। त्या बैठकीमध्ये स्थानीय लोक अधिकार समितीचे माजी सरचिटणीस आणि आता शिवसेनेचे खासदार जे आता शिंदे साहेबांच्या बरोबर आहेत, शिंदे साहेबांना समर्थन दिलंय, आणि तुम्ही स्वतः मातोश्रीमध्ये उपस्थित होतात। त्या बैठकीमध्ये 3 जणांमध्ये बैठक झाली आणि उद्धव ठाकरेंनी तिथे सांगितलं की 93-92च्या दंगली जशा घडल्या आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची सत्ता आली, तशी दंगल आपल्याला घडवायची आहे। त्याची प्लॅनिंग तिथे होत होती। तिथे संबंधित ह्या पदाधिकाऱ्यांना, दोघांना, प्रामुख्याने हे जे माजी सरचिटणीस आहेत, त्यांना सांगितलं गेलं की चर्नी रोड आणि ह्या काही भागातले आवाड, अब्बू आझमी यांनी व्यवस्थित हा विषय ऐकावा। उद्धव ठाकरेचा खरा चेहरा कसा आहे हे तुम्ही समजून घ्या। त्यांनी तिथे आदेश दिले की चर्नी रोड आणि त्या भागातले, दक्षिण मुंबईतल्या काय भागातले जे काही मुसलमान फेरीवाले आहेत, त्यांना जाऊन त्यांच्यावर वस्त्रांनी हल्ले करायचे,
आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये दंगली घडतील. मग त्या हल्ल्यानंतर दंगल करण्याची जबाबदारी, दंगल भडकवण्याची जबाबदारी ही स्वतः माझी असेल. हे स्वतः कोण म्हणताय? उद्धव ठाकरे म्हणतायत. कोणावर आदेश देत आहेत हल्ला करण्याची? मुसलमानांवर हल्ला करण्याचे आदेश देत आहेत उद्धव ठाकरे. त्यांच्यावर वस्त्रे मारा, तलवारीने त्यांच्यावर वार करा, जेणेकरून हिंदू मुसलमान दंगली भडकतील आणि त्या दंगलीचा फायदा हा शिवसेनेला होईल आणि ह्याला मुख्यमंत्री बनता येईल. हा आदेश त्यांनी दिला होता का? हा प्रश्न मला उद्धव ठाकरे ना आता ह्या निमित्ताने विचारायचा आहे. मी या संबंधित खासदाराला माझ्या बरोबर बसू शकतो, संबंधित त्या माजी सरचिटणीसला तिथे समोर उभं करू शकतो आणि अशी मीटिंग मातोश्रीमध्ये 13 ऑगस्ट 2004 ला झाली होती का? हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उद्धव ठाकरेंना विचारायचा आहे. तुम्ही सांगा मला ही माहिती खरी आहे की नाही. म्हणजे 9 महिने महाराष्ट्रामध्ये ज्या दंगली घडतायत, महाराष्ट्राची अशांत ठेवण्याचा जो प्रयत्न होतोय, ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि त्याच्या टोळीचा काही हात आहे का? हे या गृह विभागाने तपासले पाहिजे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भडकलेली दंगल, मालवणीमध्ये भडकलेली रामनवमीच्या निमित्ताने दंगल, या सगळ्या दंगलीमध्ये उद्धव ठाकरेंचा हात आहे का? हा गृह विभागाने मी विनंती करणार आहे, हे तपासली पाहिजे. कारण की ह्या माणसाला मुख्यमंत्री बनण्यासाठी राज्याच्या जनतेला वेठीस ठेवण्याची सवय आहे. ह्याला 2000 जेव्हापासून 99 पासून ते आतापर्यंत सातत्याने वारंवार मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न हा माणूस बघतोय. 2019च्या 99 नंतर जेव्हा निवडणुका लागल्या विधानसभेच्या, तेव्हा पण आमचे मोठे साहेब म्हणजे बाळासाहेब ठाकरे साहेब आजारी आहेत, प्रचार करू शकणार नाहीत. कारण ह्याला माहिती होतं 99 नंतर परत एकदा शिवसेना भाजपची सत्ता येऊ शकते. केंद्र आणि राज्यामध्ये वातावरण चांगलं होतं, इंडिया शायनिंग सारखं कॅम्पेन सुरू होतं. म्हणून ह्यांनी अपप्रचार शिवसेनेमध्ये सुरू केला उद्धव ठाकरेंनी, की बघा बाळासाहेब आता आजारी आहेत, ते प्रचाराला बाहेर निघणार नाहीत, मी ह्याचं नेतृत्व करणार. म्हणून त्यांचे सगळे दौरे, स्वतःच्या वडिलांना आजारी बोलून सगळे त्यांचे दौरे कॅन्सल करायला लावले आणि मग त्यांनी त्या पद्धतीची आखणी केली. पण तेव्हा ते राणेसाहेब असतील आणि अन्य सगळ्या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कळल्या आणि त्यांनी हाणून पाडलं या सगळ्या गोष्टी आणि बाळासाहेबांच्याच नेतृत्वाखाली सगळ्या गोष्टी पुढे राहिल्या. माझा मुद्दा परत मी एवढंच सांगतो की उद्धव ठाकरे हा किती कपटी आहे, हा कुठल्या विचाराचा माणूस आहे. मी तारखेसकट पुरावासकट सांगतोय की महाराष्ट्रामध्ये दंगल भडकवण्याचा अगर कोण जबाबदार असेल तर त्याला जबाबदार उद्धव ठाकरेला धरला पाहिजे. या जी घटना तुम्हाला मी सांगितली त्यानुसार सरळ स्पष्ट होत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. 2024 या निवडणुकांचं वर्ष असेल. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर भाजपचा झेंडा फडकेल असा विश्वास भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी व्यक्त केलाय. भाजप प्रदेश उपाध्यक्ष निवडीनंतर पहिल्यांदाच त्यांनी प्रेस घेतली. यावेळी काय म्हणाले अतुल काळसेकर पाहूयात. प्रदेश उपाध्यक्ष म्हणून नेमणूक झाल्यावर 3 मेला माझ्यासाठी सगळ्यात मोठा आनंदाचा आणखी दिवस होता. गेल्या 30 वर्षाच्या राजकीय वाटचालीमध्ये मला मिळालेली ही सगळ्यात मोठी जबाबदारी. त्या दिवशी मला आणखी एका गोष्टीचा विशेष आनंद होता, म्हणजे त्या दिवशीच गेले
4 वर्ष ज्या विषयाचा मी पाठपुरावा करतोय, असा खावटी कर्जाचा विषय जो आहे, तो खावटी कर्जाचा विषय सुद्धा मार्गी लागला. म्हणजे त्याचं पोर्टल ओपन करून कर्ज योजनेचं ही सगळी नावं अपलोड करून त्यांच्या खात्यात पैसे लवकरच जमा होतील अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी झाला. आणि त्या पोर्टलवर जवळजवळ 54 कोटी रुपये शिल्लक आहे. त्यामुळे हे पैसे आपल्याला आता मिळतील असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी दुगदुग होती ती आता 100% पैसे मिळतील. त्यामुळे माझ्यासाठी तो दिवस म्हणजे एका दिवशी ह्या 2 गोष्टी घडल्यामुळे माझ्यासाठी तो अत्यंत आनंदाचा क्षण होता. मला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीने मला संपूर्ण कोकणातला एक प्रदेश अध्यक्ष जो पाठवला, त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला बहुमान मिळाला प्रदेश उपाध्यक्ष म्हणून. त्यामुळे माझ्यासाठी ही मोठी जबाबदारी आहे की जवळजवळ 3 ते 5 जिल्ह्यांमध्ये कंटिन्यू काम करावं लागणार आहे आणि त्याचा या सगळ्या कामांचा विस्तार करावा लागणार. सहज विचार केला तर संपूर्ण कोकणामध्ये एक नितेश राणेचा अपवाद सोडला तर कोणी आमदार आमचा नाही आहे. त्यातला एकमेव अपवादात्मक आमचा आमदार आहे. त्यामुळे लोकसभा प्रवास योजनेच्या निमित्ताने, समर्थ बूथ अभियानाच्या निमित्ताने या दोन्ही जिल्ह्यामध्ये फिरताना गेल्या 2 वर्षात अनेक गोष्टी मला शिकता आल्या, अनेक कार्यकर्त्यांशी संवाद साधता आला. आणि एक कॉन्फिडन्स मात्र त्या निमित्ताने मला आलं की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ आम्ही 100% जिंकू शकतो. हा एक कॉन्फिडन्स आला. आणि कदाचित आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे ज्या स्पीडने त्यांचं काम आहे, जवळजवळ गेल्या महिन्यामध्ये जवळ सलग 30 दिवस त्यांनी महाराष्ट्रातून प्रवास केला. त्यामुळे त्या स्पीडला मॅच करणारा कार्यकर्ता हवा होता, त्या स्पीडने काम करण्याची गरज होती. त्यामुळे कदाचित मला ही संधी मिळाली असेल. आणि त्याबरोबर मला एक जबाबदारीची जाणीव आहे की 2024 हे वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे. आणि 24 मध्ये सुरुवातीला लोकसभेची निवडणूक येईल, नंतर विधानसभेची निवडणूक येईल, पुढच्या 2-3 महिन्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपंचायती, अशा सगळ्या निवडणुकीचं वर्ष आहे. आणि आचारसंहिता सलग चालणार आहे. आणि अशा कंडिशनमध्ये सरकारकडनं कार्यकर्त्यांची कामं करून घेणं आणि खालची संघटनात्मक स्थिती मजबूत करणं ही मोठी जबाबदारी पक्षाने माझ्याकडे दिलेली आहे. आणि त्या जबाबदारीसाठी भरपूर प्रवास करावा लागणार आहे संपूर्ण या तिन्ही जिल्ह्यांमध्ये. नुकताच काल परवाच्या दिवसापासून माझा प्रवास सुरू झालेला आहे. काल परवाच्या दिवशी मी रत्नागिरी उत्तर जिल्ह्यामध्ये होतो. उद्या रत्नागिरी दक्षिणमध्ये जाणार आहे. परवा रायगड दक्षिणमध्ये माझा दौरा आहे. आणि या सगळ्या दरवाजा जाऊन आता 15 तारखेपर्यंत जिल्हाध्यक्षाची निवड आणि 21 ते 22 तारखेपर्यंत मंडल अध्यक्षाची निवड, अशा प्रकारे निवडीचा जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे त्यांना. आणि त्यासाठी हा सगळा प्रवास करणं, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, जर तुम्ही बघितलं तर प्रदेश अध्यक्षांनी जी सिस्टीम लावलेली आहे की 1+40 म्हणजे एक प्रदेश अध्यक्षांनी 40 पदाधिकारी, असे 40 पदाधिकारी, त्याच्यानंतर 60 प्रदेश कार्यकारिणी सदस्य, 230 विशेष निमंत्रित सदस्य. त्या विशेष निमंत्रित सदस्यांमध्ये संपूर्ण मंत्रिमंडळ असेल, सगळे आमदार असतील, माजी आमदार असतील, खासदार असतील, केंद्रातले पदाधिकारी, हे सगळे अपेक्षित आहेत. आणि त्यावर एक 4थी कॅटेगरी केली आहे, ती म्हणजे कायम निमंत्रित. आता कायम निमंत्रित मध्ये 840 जणांच्या नियुक्त्या प्रदेशाने केलेल्या आहेत. आणि 840 जणांमध्ये प्रत्येक मंडळाला एक निमंत्रित सदस्य त्यांनी दिलेला आहे. आणि प्रत्येक विधानसभेची जबाबदारी एकाकडे दिलेली आहे. त्यामुळे मी नेहमी सांगतो, भारतीय जनता पार्टी काही पैशाच्या जीवावर जिंकत नाही. आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी ज्या सिस्टीममध्ये कामाला लावलेलं आहे त्या सिस्टीममध्ये भारतीय जनता पार्टी जिंकते. म्हणजे तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर 916 बूथ आहेत. मी जेव्हा जिल्हाध्यक्ष होतो तेव्हा 655 बूथवर आम्ही बूथ अध्यक्ष ची नेमणूक केली होती. पण आताच्या कंडिशनमध्ये जवळजवळ 750 पेक्षा जास्त बूथवर भारतीय जनता पार्टीने 1+30 ची रचना पूर्ण केलेली आणि ती अपलोड केलेली आहे. आणि बाकी ठिकाणी सुद्धा रचना अपलोड करणं असा विषय सुरू आहे. रत्नागिरी जिल्हा जो वीक होता तोही आता बऱ्यापैकी रत्नागिरी जिल्हा ग्रीप घेतोय. माननीय प्रमोदजी जटार, मी असेल, त्यातनं आम्ही तिथे कंटिन्यू प्रवास करतो. त्यामुळे तिथे एक वेगळी हलचल त्या सगळ्या त्या तालुक्यांमध्ये निर्माण झाली. ते भविष्यामध्ये हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ, 2.5 लोकसभा मतदारसंघ, ह्या जवळजवळ 12 ते 15 विधानसभा सीट या आम्ही कॉन्सन्ट्रेट करतो. आणि मला खात्री आहे की या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी एक आपला विजय प्राप्त करेल.
आणि त्या ठिकाणी चांगलं यश प्राप्त करेल. आणि माझं पद जे आहे ते पद या सगळ्या विषयासाठी पुढच्या वर्षभरामध्ये त्यासाठी ताकद सगळी लागणार आहे आणि कार्यकर्त्यांना सुद्धा या सगळ्या विषयासाठी तयार करणं ही माझ्याकडे मोठी जबाबदारी असेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. आगामी निवडणुका भाजप शिवसेना म्हणजेच शिंदेगड युतीनं लढणार का, या प्रश्नावर भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी महत्त्वाचं विधान केलंय. पाहुयात काय म्हणाले अतुल काळसेकर. हा लढणार कोण? शिंदे सेनेकडे कुठली जागा जाईल, भारतीय जनता पार्टीकडे कुठली जाईल, हा नंतरचा विषय आहे त्यातला. पण 15 ज्या जागा आहेत रायगडपर्यंतच्या, या सगळ्या जागा आम्ही 100% त्या जागांवर तयारी करतोय. भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या सगळ्या सिस्टीम्स आहेत, ते सिस्टीम पूर्ण करण्याचा प्रयत्न, त्या सिस्टीमचा कोणालाही उपयोग होऊ शकतो. पण निवडणूक आल्यानंतर या सगळ्या तयारी करण्यापेक्षा गेले 14 महिने आम्ही तयारी करतो. आत्ताच आज म्हणजे तुमच्या प्रेसच्या अगोदर 11 वाजता केंद्रीय मंत्री प्रभारी जे अजय कुमार मिश्रा यांच्याबरोबर बैठक झाली. जवळजवळ ऑनलाईन बैठकीमध्ये 158 जण उपस्थित होते. आता या बैठकीमध्ये सुद्धा ओव्हरऑल बूथचा आढावा असेल, मन की बात सारखा कार्यक्रम असेल. मी मन की बातचा कार्यक्रमाची ताकद अजून लक्षात येत नाही. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 555 बूथवर कार्यक्रम झाला. कदाचित प्रत्येक बूथवर 20, 25, 50 अशी लोक उपस्थित असतील. पण ही लोक एकाच वेळेला मोदींना ऐकतात, मोदींशी कनेक्ट होतात आणि त्या संपूर्ण कार्यक्रमात मोदी कधी पॉलिटिकल बोलत नाही. ते एखादी चांगली घटना असेल, एखाद्या चांगला उद्योजक असेल, एखाद्या चांगल्या महिलेनी किंवा युवकांनी केलेलं काम असेल, एखादा चांगला उद्योजक असेल, याच्याविषयी सांगतात, प्रोत्साहन देतात आणि लोकांना ते भावतं. कधी चुकूनही त्यांनी त्या सगळ्या 100 मन की बात मध्ये एकही कार्यक्रमामध्ये राजकारण केलं नाही. त्यामुळे आम्ही या सगळ्या विषयात तयारी करतो आणि ही तयारी मला माहिती आहे की जो चांगली तयारी करतो आणि तोच त्याचा विजयाची शक्यता जास्त असते. आणि आगामी निवडणुका ज्या आहेत आणि आगामी जे हे आहे ते डाटाचं वर्ष आहे. ज्याच्याकडे चांगला डेटा आहे, माहिती आहे, तो यश प्राप्त करणार आहे. म्हणजे प्रदेशाध्यक्षांनी सांगितलेला एक जो कार्यक्रम आहे तो आम्ही या दोन्ही जिल्ह्यांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने राबवतो आहोत की प्रत्येक कार्यकर्त्यांनी दिवसातला 1 तास पक्षासाठी द्या असं आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि 1 तासामध्ये 4 प्रकारच्या लोकांना तुम्ही आपल्या बूथवर भेटा. काय करा बूथवर? एक योजना लाभार्थी आहे त्याला भेटा, एका युवा मतदाराला भेटा, फ्रेंड्स ऑफ बीजेपी म्हणून जो मतदार आहे की जो डायरेक्ट भाजपशी कनेक्ट होतो पण भाजपला मानतो अशा मतदाराला भेटा आणि नव मतदाराला भेटा असं त्यांनी सांगितलंय. त्यातनं 1 तास द्या. 1 तास तुम्ही द्याल ना, ते तुम्ही नोट डाऊन करा आपल्या डायरीमध्ये. कोणाला भेटला, त्याचा फोन नंबर काय, त्याच्या घरामध्ये काय, तो काय म्हटला. जी ताकद भारतीय जनता पक्षाची आहे, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा फक्त निवडणुकीत काम करत नाही. गेले 1-2 वर्ष बघितलं आहे तर धन्यवाद मोदीच्या माध्यमातून अनेक योजनांच्या लाभार्थ्यांपर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचत आहेत आणि ही आमची ताकद आहे. आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर आमदार नितेशजी राणेवाद मोदीच्या माध्यमातून अनेक योजनांच्या लाभार्थ्यांपर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचत आहेत आणि ही आमची ताकद आहे. आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर आमदार नितेशजी राणे असतील किंवा कुडाळमध्ये माजी खासदार निलेशजी राणे असतील किंवा माजी आमदार आमचे जिल्हाध्यक्ष सावंतवाडी विधानसभेमध्ये राजेंद्र तेली असतील. तुम्ही सहज जर ऑब्झर्व केलं, मोठे कार्यक्रम सोडा, हे तिन्ही नेते आमच्या शक्ती केंद्राच्या बैठका घेत आहेत. एवढ्या मायन्यूट स्तरापर्यंत कार्यकर्त्यांची संवाद साधतात आणि संवाद साधतात काय सांगतायत की बाकी सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही किती मतदारांना भेटलात, किती लाभार्थ्यांना भेटलात. भविष्यातली लाभार्थी आमची ताकद आहे. मी जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून 568 कोटी रुपये आले आहेत. 58,000 लोकांच्या घरात टॅप निनाळाने पाणी जाणार आहे पुढच्या दोन. आणि एवढे पैसे आले जागोजागी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये या कार्यक्रमांची उद्घाटनं होत आहेत आणि आमचा कार्यकर्ता त्या ठिकाणी जातोय आणि सांगतोय की हे नरेंद्र मोदींनी आणलंय. जवळजवळ शेतकरी सन्मान निधीचे 6,000 रुपये आपल्या जिल्ह्यामध्ये 1,68,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत. आणि
महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आणखी 6,000 रुपये मिळणार, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला दर 3 महिन्यांनी 4,000 रुपये मिळणार आहे. मोठी अमाऊंट आहे. आतापर्यंत 282 कोटी रुपये जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत, आलेले आहेत. 58,000 उज्ज्वला गॅसची कनेक्शन्स महिलांना वितरित आम्ही केलेली आहेत. म्हणजे जो फिगर आहे, मोफत धान्य देण्याची फिगर आहे, ती काही लाख टनामध्ये जिल्ह्यामध्ये आपण ही फिगर म्हणजे एवढं धान्य हे केलं. आता आणि हे सगळं केलेलं जे लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतोय, त्या मतदारांपर्यंत पोहोचवतोय, त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवतोय, त्या लाभार्थ्याला सांगतोय की हे जे केलंय ते मोदींनी केलंय, हे मोदींनी तुम्हाला दिलंय. आणि हे काम सध्या आमचे कार्यकर्ते करतात. त्यामुळे आमची निवडणूक हँडल करण्याची सिस्टीम खूप वेगळी आहे आणि मला असं वाटतं की हे सगळ्या ठिकाणी चालेल. त्याचे रिझल्ट आम्हाला लवकरात लवकर मिळतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सध्या मंत्री दीपक केसरकर आणि भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्यात जोरदार शाब्दिक युद्ध रंगलंय. याबाबत भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले अतुल काळसेकर, पाहूया. दोन्ही राजकीय पक्षांनी आपापल्या भूमिका मांडायला काहीच हरकत नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलं, निवडणुकीच्या वेळेला काय होईल ना, कोणी लढवायची तो नंतरचा विषय. पण आता तुम्ही तयारीच करायची नाही. आम्ही आमच्या पालकमंत्र्यांनी आणलेली कामं ही रवींद्र चव्हाण साहेबांनी आणलेली कामं आहेत असं राजन तेलींनी सांगायचंच नाही, असं बोलायचंच नाही. असं कसं चालेल त्यातनं? राजन तेली जाऊन सांगणारच, हे पालकमंत्र्यांनी आणले, हे मोदींनी केलंय, हे जलजीवन मिशनचं काम आहे ना, हे पैसे मोदींनी आणले, हे मोफत राष्ट्रीय रेशन मिळते ना, हे मोदी देत आहेत, हे आम्ही सांगणारच आहे. उज्ज्वला गॅसचं कनेक्शन हे मोदींनी आणलेलं आहे. आज अनेक महिला मोदींना आणि देवेंद्रजींना धन्यवाद देतात. एसटी मध्ये 50% महिलांसाठी सवलत. आज बघाल तुम्ही एसटी आज फुल दिसते सध्या आणि महिलांच्या मध्ये समाधानाचं वातावरण आहे. हा अंडरकरण अजून लोक बारसूमध्येच अडकले. बारसूमध्ये बोलतायत कोण, तर बाहेरची लोक बोलतायत. ज्या रिव्हर्स मायग्रेशन विषयात आम्ही बोलतो, की ज्या विषयामध्ये सिंधू आत्मनिर्भर अभियानाच्या माध्यमातून आम्ही रिव्हर्स मायग्रेशन विषयावर बोलतो, तो विषय आणि बारसू विषय एकच आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस लोकसंख्या कमी होते. आमचा तरुण जातोय गोव्यामध्ये, आमचा तरुण जातोय मुंबईमध्ये, आमचा तरुण जातोय पुण्यामध्ये. एवढं मोठ्या प्रमाणात मायग्रेशन होतंय. आणि हे मायग्रेशन जे आहे, हे मायग्रेशन रिव्हर्स मायग्रेशन, लोक आली पाहिजे आमच्याकडे, परत आली पाहिजे. आणि ही लोक परत आली ना, तर ती कशाच्या जीवावर येऊ शकते? बारसूसारखा मोठा प्रकल्प आला तर परत ती लोक येऊ शकतात. आठवा तुम्ही, आपले 5 विधानसभा मतदारसंघ होते, आता 3 झाले. रत्नागिरीमध्ये 8 विधानसभा मतदारसंघ होते, 5 झाले. म्हणजे आमच्याकडे वाढत नाही, कमी होत आहे. आणि हे काय आपल्यासाठी अभिमानाचा गोष्ट नाही ना. आम्ही ज्या काही गोष्टी करतो ते त्या आमच्याकडे रिव्हर्स मायग्रेशन झालं पाहिजे. आमची लोकसंख्या वाढली पाहिजे, लोकांना परत या असं वाटलं पाहिजे. 100% रिझल्ट मिळवणारा आमचा जिल्हा आणि 100% रिझल्ट म्हणून मेरिटमध्ये आलेली मुलं गेली कुठे आमची? ती पुण्यात गेली, ती बेंगलोरला गेली. त्यामुळे अशी भावना आमच्या, मला वाटतं की आम्ही नाही तर आमची पुढची पिढी आहे ना, त्या पुढच्या पिढीने आमचे आभार मानले पाहिजे. नाहीतर पुढची पिढी आम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि त्यासाठी हे सगळं काम चालू आहे.
मागच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा कणकवलीमध्ये आम्ही शिवसेनेबरोबर मैत्रीपूर्ण लढत करूनच जिंकलं, हे तुम्ही विसरून चालणार नाही. आणि जर आमच्या दोन्ही विधानसभेमध्ये कुडाळ विधानसभा आणि कणकवली सावंतवाडी विधान दोन्ही विधानसभेत आमच्या अपक्षानं जर चिन्ह देता आलं असतं, आमच्या हातात एबी फॉर्म होते, आम्ही दिले नाही, तर पक्षाचा आदेश म्हणून आमचे पक्ष म्हणून आम्ही कधीच नाही केलं, पण शिवसेनेने एबी फॉर्म देऊन टाकला होता आणि त्यामुळे झाली ना मैत्रीपूर्ण लढत. त्यामुळे एकसा अपवादात्मक प्रसंग कधीही होऊ शकतो, त्याची तयारी ठेवली पाहिजे. आम्ही निवडणूक लढवणार नाही म्हणून आमची यंत्रणा आम्ही सगळी ठप्प करून ठेवली, स्वतःही करणार नाही. त्यांच्या स्वागताला किती माणसं आली होती तुम्हीच साक्षीदार आहात. खाली असलेला कार्यकर्ता तर त्यांच्याबरोबर असला पाहिजे, तोही नाराज आहे. किती लोक त्यांच्याबरोबर गेले आहेत. त्यामुळे आम्ही तयारी करू नका. आम्ही म्हणूया, आम्ही जर म्हटलं की आम्ही लढवणार नाही तर कार्यकर्त्यांचा खाली कॉन्फिडन्स जाईल ना. आम्ही लढवणार म्हणूनच सांगितलं पाहिजे आणि लढवणारच आम्ही. यंत्रणा शेवटी निवडणूक मशिनरी आहे, ती निवडणूक मशिनरी सतत जिवंत ठेवावी लागते आणि ते आम्ही काम करतो. सतत 3 टर्म आमदार निवडून आलेले आहेत, लोकांनी निवडून दिलेले आहेत. मंत्री आहेत आमच्या मंत्रिमंडळामध्ये, त्यांना मी निष्क्रिय कधीच म्हणणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू. गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. महाराष्ट्राच्या दृष्टीनं आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्यातील सत्ता संघर्षाचा निकाल गुरुवारी लागणार आहे अशी माहिती मिळते. सर्वोच्च न्यायालयात गुरुवारी महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर निर्णय येण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयात गुरुवारी 2 महत्त्वाच्या प्रकरणांचा निकाल लागणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील राजकीय पेचाबाबतच्याही केसचा समावेश आहे. सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी न्यायालयाच्या कामकाजावेळी हे संकेत दिलेत. मात्र संध्याकाळी प्रकरण लिस्ट होतं का हे पाहावं लागेल. सत्ता संघर्षाचा निकाल उद्या किंवा परवा म्हणजेच 11 किंवा 12 मेला लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते. राज्यघटनेचे अभ्यासक याविषयी आपलं मत मांडतायत. आता अशी समोर माहिती येते की गुरुवारी हा निकाल लागणार आहे. आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय विधिमंडळातच होईल असं कायदेतज्ञ सांगतायत. पण हा निर्णय कोणाच्या अध्यक्षतेखाली होणार? विधानसभेचे तत्कालीन उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ की सध्याचे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर? याबाबत सर्वोच्च न्यायालयात केस सुरू आहे. तर काही नेत्यांच्या आमदारकीवर टांगती तलवार आहे. त्यातील हे आमदार कोण आहेत ते पाहूयात. एकनाथ शिंदे, अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे, संजय शिरसाट, तानाजी सावंत, यामिनी जाधव, चिमणराव पाटील, भरत गोगावले, लता सोनावणे, प्रकाश सुर्वे, बालाजी किणीकर, अनिल बाबर, महेश शिंदे, संजय रायमुलकर, रमेश बोरणारे, बालाजी कल्याणकर या आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. तर येत्या 2 दिवसात निकाल नाही लागला तर ते लोकशाहीसाठी काळा दिवस ठरेल. अक्षम्य गोष्ट सुप्रीम कोर्टाकडून होईल. सरकार घटनाबाह्य आहे की नाही हे 2 महिन्यातच सर्वोच्च न्यायालयानं ठरवायला हवं होतं. उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात. 10व्या सूचीनुसार 16 आमदार अपात्र व्हायलाच हवेत असं कायदेतज्ञ उल्हास बापट म्हणाले. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही कधीही राजीनामा देऊ शकतात. सुप्रीम कोर्ट अपात्रतेचा निर्णय घेणार नाही, ते विधानसभा अध्यक्षांकडे पाठवतील. सुप्रीम कोर्टाचा निकाल विधानसभा अध्यक्षांवर बंधनकारक असेल असं उल्हास बापट यांनी सांगितलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. दोडामार्ग तालुक्यात गोडगेवाडी इथं भटवाडी कॉजवेच्या ठिकाणी महिलेच्या खुनाचा प्रकार आढळून आल्यानंतर दोडामार्ग पोलिसांनी दबंग कामगिरी बजावत
या खुनाचा अवघ्या काही तासातच उलगडा केला. खून झालेली 30 वर्षीय महिला वास्को गोव्यातील असून विशिता विनोद नाईक असं तिचं नाव आहे. पतीनंच मित्राच्या सहाय्यानं गळा आवळून तिचा खून केल्याचं तपासात उघड झालंय. दरम्यान या खुनाच्या गुन्ह्यात संशयित म्हणून म्हापसा गोवा येथील पती विनोद मनोहर नाईक आणि त्याचा साथीदार ऋतुराज श्रावण इंगवले या दोघांना अटक करण्यात आली आहे. बुधवारी त्यांना पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केलं. यात 12 मे पर्यंत पोलीस कस्टडी सुनावण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार पत्नीनं दुसऱ्याशी संबंध ठेवू नये याबाबत वारंवार समजावून देखील पत्नी ऐकत नसल्यानंच पतीनंच रागाच्या भरात त्याच्या साथीदाराच्या मदतीनं एका कारमध्ये ओढणीनं पत्नीचा गळा आवळून विशिताचा खून केल्याचं समोर आलंय. घोटगेवाडी भटवाडी येथील पुलाखाली तिचा मृतदेह टाकून मृत महिलेची ओळख पटू नये यासाठी आरोपीनं तिचा चेहरा दगडानं ठेचून विद्रूप केला होता. हा धक्कादायक प्रकार मंगळवारी रात्री उघडकीस आला होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. हिंदू मुस्लिम दंगली भडकवण्याचा उद्धव ठाकरेंचा आदेश, नितेश राणेंचा खळबळजनक आरोप. पत्नीचे अनैतिक संबंध, मित्राच्या मदतीनं पतीने काढला काटा. आणि शिंदे सरकार राहणार की जाणार, सर्वोच्च निकाल गुरुवारी. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.